रस फुटता उधळलाली भूपाळी रामपारी दिशादाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी। गोकुळ दूध संघाची दर्जेदार दुग्ध उत्पादने गोकुळ दूध, दही, तूप, दूध पावडर, कुकिंग बटर, टेबल बटर, पनीर, इलायची श्रीखंड, आंबा श्रीखंड, फ्रूट श्रीखंड, ताक आणि लस्सी। गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने, चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी। लाखो भक्तांचं श्रद्धास्थान असलेल्या आंगणेवाडीमध्ये आज महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक येथे आलेले आहेत आणि त्याच पार्श्वभूमीवर भाजपचे युवा नेते विशालजी परब हे देखील आत्ताच त्यांनी देवीचं दर्शन घेतलेलं आहे। त्याचबरोबर सावंतवाडीचे माजी नगराध्यक्ष संजू परब यांनी देखील देवीचं दर्शन घेतलेलं आहे। खरं तर या ठिकाणी गेले 9 वर्ष आपण या देवीच्या चरणी या टेलिकास्ट ही सेवा करण्याचं काम आम्ही अखंडितपणे करत असतो आणि यावर्षी ते स्वागत कक्ष उभारण्यात आल्याने या स्वागत कक्षाला खऱ्या अर्थानं आज त्यांनी सदिच्छा भेट दिलेली आहे। तर निश्चितच कोकण 7 लाईव्हच्या वतीने सर्वप्रथम मी तुमचं स्वागत करतो आहे, तुम्हाला धन्यवाद देतो आहे। खरं तर नुकतंच तुम्ही देवीचं दर्शन घेतलेलं आहे, काय देवीजवळ प्रार्थना केली? निश्चित आम्ही देवीजवळ प्रार्थना केली की सिंधुदुर्ग जनतेला सुखी राख अशी आम्ही प्रार्थना केली। त्याशिवाय भारतीय जनता पार्टीचा जो ओघ आहे आणि जे भारतीय जनता पार्टी जे लोक आकर्षित तसेच आकर्षित राहू देत आणि भारतीय जनता पार्टी भारतात देशात 1 नंबरची पार्टी होऊ दे अशी आम्ही देवीकडे प्रार्थना केली। खरं तर आज ऐतिहासिक अशी सभा या अंगणेवाडीच्या स्थळामध्ये होत आहे आणि त्यासाठी पूर्ण भाजपची पूर्ण कार्यकर्त्यांचे फील्ड पूर्ण कामाला लागलेले आणि अगदी अवघ्या काही क्षणामध्ये ह्या सभेला सुरुवात होणार आणि एक वेगळा झंझावात आणि एक वेगळा ऐतिहासिक असा विक्रम होण्याच्या मार्गावर आहे, काय सांगा? निश्चितपणे विक्रम होईल, कारण जवळजवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रत्नागिरी जिल्ह्यातील भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आता अंगणेवाडीत देवीचं दर्शन घेऊन नक्कीच तिथं सभेला जातील आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांचे विचार ऐकण्यासाठी इथं जमलेले आहेत आणि त्याचबरोबर जिल्ह्यातील जनतासुद्धा फडणवीस साहेबांचे विचार ऐकण्यासाठी इथं येणार आहेत। त्याच्यामुळे निश्चितच गर्दीचा उच्चांक गाठेल। त्याचबरोबर आपल्यासोबत आहेत भाजपचे युवा नेते तथा युवा उद्योजक विशालजी परब आहेत। खरं तर त्यांनी देखील आत्ताच देवीच्या चरणी ते वंदन केलेलं आहे आणि इथे आपल्या सदिच्छा भेट देण्यासाठी आपल्या या स्वागत कक्षात ते आलेले आहे। सर्वप्रथम तुमचं देखील आम्ही स्वागत करतो आहे। देवीच्या चरणी तुम्ही नतमस्तक झालेला आहात, एकूणच काय प्रार्थना केली देवीच्या चरणी? देवीच्या चरणी आशीर्वाद घेतल्यानंतर सर्वप्रथम सिंधुदुर्ग आणि रत्नागिरी आणि कोकण या पूर्ण कोकणामध्ये सुजलाम सुफलाम आणि विकास व्हावा याच्यासाठी आमचे नरेंद्रभाई मोदी साहेब, त्याचप्रमाणे आमच्या या जिल्ह्याचे नेते रवींद्रजी चव्हाण साहेब, त्याचप्रमाणे आमचे केंद्रीय मंत्री नारायणराव राणे साहेब, निलेशजी राणे साहेब, नितेशजी साहेब या सगळ्यांच्या मदतीने या जिल्ह्याचा विकास चांगला होईल अशी या देवीकडे आम्ही आराधना केली आहे आणि कोणतीही चूक झाली असेल तर ती माफ करण्यासाठी देवीकडे आज आम्ही दर्शन घेतलेलं आहे। तसंच लाईव्ह सिंधुदुर्गचे कार्यक्रम आणि लाईव्ह सिंधुदुर्गचं जे प्रक्षेपण याच्यामुळे संपूर्ण जगामध्ये लाईव्ह सिंधुदुर्गच्या माध्यमातून आम्ही लोक दिसतोय आणि या चॅनलमुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आगळा वेगळा जो कार्यक्रम होतो तो जगामध्ये न्यायचा कार्यक्रम करतायत। त्यामुळे लाईव्ह सिंधुदुर्ग या चॅनलसाठी मी शुभेच्छा देतोय आणि येणाऱ्या भाविकांना सुद्धा मी शुभेच्छा देतो। खरं तर आज या अंगणेवाडीमध्ये भाजपची एक ऐतिहासिक अशी सभा होते आणि खऱ्या अर्थाने ही सभा यशस्वी होण्यासाठी तुम्ही देखील जीवाचं रान केलेलं, काय सांगा? हां, म्हणजे गेले कित्येक दिवशी आमचे सगळेच, मी असं नाही, आमचे अनेक नेते आहेत ते या सभेसाठी गर्दी कशी जमवायची आणि वातावरण कसं चांगलं करायचं यासाठी संपूर्ण नियोजन आयोजन करत आहे। मी आमच्यापेक्षा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना मी शुभेच्छा देतो आहे, कारण कार्यकर्त्यांमुळे नेते तयार होत आहेत, त्यामुळे आजच्या कार्यक्रमाला त्यांना सगळ्यांना शुभेच्छा। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।